पायामंदी सल तो ग सखे बोराटीचा काटा वा वा पायात दिसल त्यात महानी हो बायकोला जे दुखवणार ते कवीला म्हणारच अर्धांगिनी असल्यामुळं पाय नाजूक साजूक राणी काप साच्यावानी तुझ्या पायाला फुलली बघ काटाची गाणी बघा नाही तर कवीनं खूप छान म्हटलंय बायको माहेरी गेली आणि घरात उंदीर झाले बायको माहेरी गेली आणि घरात उंदीर झाले बायको परत घरी आली आणि घराचे मंदिर झाले कविता सादर करतोय कवितेचं शीर्षक आहे काटा कवितेला विशेषतः म्हणजे गेयता लाभलेली आहे मी कविता गाऊन दाखवतो पायामंदी सल तो ग सखे बोराटीचा काटा वा पायात दिसल त्यात महानी हो बायकोला जे दुखवणार ते कवीला म्हणारच अर्धांगिनी असल्यामुळं पाय नाजूक साजूक राणी काप साच्यावानी तुझ्या पायाला फुलली बघ काटाची गाणी काट्यानच काटा काढून जरा होईल गैजा राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी मुच कोणी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी तू हा मखमली पाय मांडी बर ठेव जरा काटा काढण्याची पद्धत आहे काही वर्ष हा पाय मखमली असतो नंतर अरे तू हा मखमली पाय मांडी बर ठेव जरा तुका लावतो बोटान पाय करतो साजरा नको आईचा गजर आई तुही माहेरात काटा काढता वेळेस आई ग मेले ग बापरे चार वेळा येत असतात छान वापरून केले ग नको आईचा गजर आई तुही माहेरात सखे शेजारी पाजारी यगळच वा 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 काटा निघतोय बघ निघाला काटा धरतळ हातामंदी पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी लहानपणी प्रत्येकाला आपण खेळ खेळलेला आहे जेव्हा ज्यांना ज्यांना काटे मोडले आहेत त्यांनीच खेळला असेल काटा मोडल्यानंतर पापणीच्या केसाला त्याला जायबंदी करायचा प्रकार असतो बघ निघाला काटा धरतळ हातामंदी पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी बघ मुच कोणी काटा केलं दोघाला बेजार रोज मोडावेत तुला काटे हजार तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फणका ज्यावेळेस जखम होते त्यावेळेस बिबा लावला जातो तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फणका दृष्ट लागणार नाही नाही कुरूपाचा जरा जपून चलाव बरं सतात वाटा बाई टपून असते वाटेवर काटा बाई टपून असते वाटेवर काटा थँक्यू